फुडल्या 15 दिवसांत दूधकारांचे वट्ट 12 कोटी 17 लाख आधारभूत मोल शेतकऱ्यांच्या खात्यात घालता सहकार मंत्री सुभाष शिरोडकार उलयलो. आणि ही फाईल पुढे सांगण्याचे आज 4-5 सेवा आहे किती विषय तवई 12 कोटी 70 लाख रुपये 12 कोटी 70 लाख रुपये सेवन पास करून दिले गेल्या त्या शुक्रवारी आणि कार्यक्रमामध्ये सांगितलं 12 कोटी 70 लाख रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटला दिले. अहो शेती संबंधी एक दुधासंबंधी माहिती देतात व सपोर्ट प्राइस जो सरकार मिळवू शकतात मिळवू. मजगती तेवटेन तामोशा पेडण्या विशेक शेतकऱ्यांक फाटले 4 महिने पगार ना. दूध घालता 2-3 महिने आले प्रत्येक शेतकऱ्याक कोणाकच पैसे मेळांक ना. कारण असे कितें दितात म्हणटा ते कितें विचारले तुमचे पेमेंट घालतलो आम्ही येवंक ना आणि कितें अशेंच सांगता. दूध आमचो सुपरवायझर येता मळीक म्हणटा आम्ही फक्त डेअरी आम्ही पेमेंट टायमार घालता तुमचे जे दूध पावता तेचो पेमेंट बी तुमचो टायमार घालता तो फक्त हांगा चेकिंग येता दुधाची क्वालिटी चेकिंग म्हणून तो येता. 100 लिटर दूध घालणाऱ्या डेली पेमेंट मिळतं अर्धा 15 पण बारीक सारीक शेतकरी आम्ही 5 लिटर 10 लिटर दूध घालतो त्यांना आमका 4-4 महिने पेमेंट मिळणं नाही ह्याची गरज हे करायची. त्यातनं 2दा पेमेंट मिळतं एक 7 तारीख पेमेंट मिळतं आणि दुसरं एक 22 तारीख पेमेंट 15 माका मार्चाच्या 20 तारखेपासून मी दूध चालू केला. दिवसा मी 2-3 लिटर असे घालतो. चेअरमॅन एक्सपायर 10 महिने. आता जी कमिटी असा ती कोणच कमिटीतलं दूध घालपाक म्हणून कोणच फार्मर ना. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.